धन्यवाद. आपण आपल्या गणराज्याने आम्हाला जो पुष्पवृष्टी करण्याचा मान दिला त्याबद्दल आम्ही विभागीय सर्व जनतेच्या वतीने आणि स्थानिक हनुमान उत्सव मंडळ तसेच आई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आम्ही आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि मिरवणुकीत सामील असलेल्या सर्व गणेश भक्तांचे सदस्या आभार मानत आहोत. धन्यवाद. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. हळूहळू गाडी पुढे जाऊ द्या. Karke